दीनानी दुर्बलाशी, दीनानी दुर्बलाशी सुखराशि हरिकथा। तारु भव सागरीची उंच नीच अधिकारी। चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी। तारु भव सागरीचे उंच नीच अधिकारी। तुका म्हणे आवडी धरी कृपा करी हरी म्हणून या। तारु भव सागरीचे उंच नीच अधिकारी। विठाला विठाला समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभं जगन निहित पाणि मंडनम मंडनानां। तरुण तुलसी माला कंधरम कंज नेत्रम सदय धवल हासम विठ्ठलम चिंतयामि। पांडुरंगा कुरु प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू। बाबाजी सद्गुरु दास तुका काय माझी वाणी मानेल संताशी रंजवू चित्ताशी आपुलिया। हे वाट गोमटी वैकुंठाशी जाता राम कृष्ण कथा दिंडी ध्वजा। नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा। मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांचिया। संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा। वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं। मस्तक हे पायावरी या वारकरी संतांची श्री संताची ये माथा चरणावरी। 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 श्री संताचिये माथा चरणावरी। श्री संताचिये माथा चरणावरी। श्री संताचिये माथा चरणावरी। श्री संताचिये माथा चरणावरी। साष्टांग करी दंडवाता। साष्टांग करी दंडवाता। श्री संताजी साष्टांग करी दंडवाता। साष्टांग करी दंडवाता। श्री संताचे माथा चरणावरी। साष्टांग हे करी दंडवत दीनानी दुर्बळाशी सुखराशी हरिकथा। तारु भव सागरीचे उंच नीच अधिकारी। सेवेकरिता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ वैराग्यमूर्ती विश्वोद्धारक संत भगवत पूज्यपाद वारकरी संप्रदायाचं भूषण महावैष्णव तुकोबारा यांचा हा चार चरणाचा अभंग आहे। सामान्य मनुष्याच्या उद्धाराचं साधन, सामान्य माणसाचा उद्धार कसा होतो, दीन आणि दुर्बळाला सहाय्य कोण करतं या जगतामध्ये, त्याचं वर्णन करणारा हा अभंग आहे। विठ्ठला विठ्ठला। शिवेला प्रारंभ करण्यापूर्वी आज थोडासा परिहार तो म्हणजे असा, पवित्र पुण्यभूमी सोन हिवरा येथे आज कीर्तनाची सेवा आहे।
कैलासवासी सौभाग्यवती उजाबाई सुधा मुंडे यांच्या गोड जेवणाच्या निमित्ताने सेवा आहे। या कार्यक्रमाचे आयोजक श्री सुदाम पाटलोबा मुंडे, श्री रावसाहेब सुदाम मुंडे, श्री गोविंद सुदाम मुंडे आणि समस्त मुंडे परिवार आपल्या आईच्या प्रीतीर्थ त्यांनी आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे। जीवदशेला आल्यानंतर आपल्या पाठीमागे काही अनंत उपकार आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ उपकार आईचे आहेत। कशाच्या द्वारा फिटत नाहीत आईचे उपकार, कशाच्या द्वारा फिटत नाहीत। किती जन्म साधना केली म्हणजे आईच्या उपकारातून मुक्त होता येईल, आणि मुक्त होण्याचा प्रयत्न करू नका। गुरु ऋण मातृण फिटत नाही, पण अनंत उपकार आहेत आपल्यावर साधू संतांचे आणि अनंत उपकार आहेत आपल्यावर आई वडिलांचे। त्यांच्यासारखे उपकार कुणाचे नाहीत ज्यांनी या जगतामध्ये आणलं, वाढवलं, सांभाळलं, लहानाचं मोठं केलं, दूध पाजलं, सुखदुःखामध्ये बाबा समाजासाठी जीवन संताचं आहे आबा, आणि मायबापाचं जीवन पुत्रासाठी। त्यांच्या जीवनात दुसरं उद्दिष्टच नसतं। माझ्या बाळाचं कल्याण झालं पाहिजे, त्याला काही कमी पडू नये, त्याच्या जीवनामध्ये कोणतं दुःख होऊ नये म्हणून सातत्यानं प्रत्येक क्षणोक्षणाला प्रयत्न करणारी जात म्हणजे मायबापाची। जीवनात दुसरं ध्येयच नाही, जीवनामध्ये दुसरं काही करायचं नाही, जे काही आहे म्हणून जे काही करायचं आहे ते कशासाठी। महाराज म्हणाले बाप करी जोडी लेकोराचे ओडी आपुली कुरवंडी वाळवोनी, आपुली कुरवंडी वाळवोनी एकाएकी केला मिराशीचा धनी कडिये वागवून। एवढं उदार कोणी नाही जगात, उदार दोघ जण आहेत, एक संत आणि दुसरे मायबाप। अधिकार योग्यता न पाहता त्याच्या उद्धाराची चिंता संत करतात, पण त्यांच्या एवढं उदार कोणी नाही। आणि व्यवहारात मायबापा एवढं उदार कोणी नाही। एक एक घामाचा थेंब गाळून कमवलेलं पुत्राची कोणतीच योग्यता न पाहता सगळं त्याच्या हवाली करतात, त्याला मायेन बाप म्हणतात। बघा विठ्ठल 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 विठ्ठल, कष्ट तेवढे, सायास तेवढे, माया तेवढी, प्रेम तेवढं, आईसारखं जगात कुणी नाही। संतांनी, महापुरुषांनी, ज्ञानोबरायासारख्यांनी प्रेमाच्या उंचीचे दृष्टांत सांगत असताना बहुतेक वेळेला आईचे दृष्टांत सांगितलेले आहेत, आईची उपमा दिलेली आहे, आईच्या विषयी अनेक वेळेला वर्णन केलेले आहे। सर्वस्व प्रदान करणारी आई, आणि बाबा आयुष्य आहे तोपर्यंत राहावं लागतं या जगात। आई असो, बाप असो, मुलगा असो, सून असो, सासू असो, राजा असो, रंक असो, फकीर असो, कोणी असू द्या, इथं फार काळ राहता येत नाही सगळ्यांना। ही कर्मभूमी आहे आणि याला दुसरं नाव आहे मृत्यू लोक। ज्ञानेश्वर महाराज सांगतात देहाची आगावालिया जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणून धनंजया जिया परी। आणि या लोकाचा नियम आहे उपजले ते नाशे, नाशिले ते पुनरपी दिशे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा। जन्माला येणे मरणे हा या लोकाचा नियम आहे। जन्म अगोदर का मृत्यू अगोदर कुणाला कळलं नाही, सांगा काय अगोदर बाबूजी? जन्म अगोदर का मृत्यू अगोदर माऊली? म्हणले जन्म अगोदर। म्हणले मेल्याशिवाय जन्म नाही, मग म्हणले मृत्यू अगोदर, आणि जन्मल्याशिवाय मृत्यू नाही, म्हणले जन्म अगोदर। बीज अगोदर का झाड अगोदर कुणाला कळलं नाही, तसं जन्म अगोदर का मृत्यू अगोदर याचं उत्तर कुणाकडे नाही, पण आहे एवढं खरं विठ्ठल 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 विठ्ठल।
दोन गोष्टी आठळत कुणाला चुकत नाहीत लक्ष्मण बुवा, एक मरण आणि दुसरं प्रारब्ध, काही चुकविता येईल कुणाला? तिसरी गोष्ट एखाद्या वेळेला चुकवता येईल, जीवनातले आघात, काही बोलण्यामुळं चुकतील, काही पुण्यामुळं चुकतील, काही साधनेमुळं चुकतील, काही आचरणामुळं चुकतील, पण प्रारब्ध भोगावंच लागतं. जीवाला इंदियावालाय, साधू सोडून द्या, त्याचं नाव नका घेऊ आता, साधूला सोडून द्या. पण जीवदशेला जे जे आले त्या दोघा जणांना या गोष्टी भोगाव्या लागतात, एक मरण आणि दुसरं प्रारब्ध. 1400 वर्ष चांगदेव जगले, 14 वेळा काळाला परतून लावलं, पण शेवटी मरावंच लागलं. किती वर्ष जगलं म्हणजे मृत्यू नाही, आहेच, चुकणार नाही. अनेकांनी अनेक सायास केली पण मरण चुकवता आलं नाही. एक पुराणातला दृष्टांत सांगतो, भजन करा विठ्ठला. राजाला सर्पदंश झाला, काहीतरी निमित्त करून लोक सोडावा लागला. त्यांचा जो मुलगा होता जन्मेंजय नावाचा, चार माणसामध्ये बसलं की नेहमी एक गोष्ट म्हणायचा, एवढं वैभव असून आमच्या बापाला उपयोग करता आला नाही, सर्पदंश जाऊन कुठं आमच्या बापानं मरावं का? गारुडी आणले असते, बॉम्ब आणला असता, काही आणला असता, सापच मारून टाकला असता, बापानं मरत असतात का आमच्या? आमचा बाप पागल होता. बरेच लेकरायचं आता सध्या हेच आहे बरं का, भांडण लागू द्या, महाराज आमच्या बापाला काही कळत नाही, म्हणजे त्याला कळत नाही म्हणून तू जन्माला आलास, कळत असल्यावर ते गोसाई राहील नसत का? विठ्ठला बाबा. स्वप्नात गुरुला वाईट म्हणू नये, स्वप्नात माईला वाईट म्हणू नये, स्वप्नात बापाला वाईट म्हणू नये, स्वप्नात राष्ट्राची निंदा करू नये, स्वप्नात ज्याचं खातो त्याची निंदा करू नये, स्वप्नात ज्याचं खातो त्याची निंदा करू नये. स्वप्नामध्ये सुद्धा निंदा तशी तर कुणाचीच करू नये, काय बंद पडले आपलं? कोणाही जीवाचा न घडो, जे करील ते भरील. काही लोकांनी उगस नाद, आय फलाना असला बिस्ताना तसला, अरे तू कसला आहेस बघ की आधी, तुझ्यापेक्षा काश्मीरचा मुसलमान परवडला, आणि ते दुसऱ्या चौकाडीत आहे म्हणत. दुसऱ्याची निंदा करणाऱ्या लोकांना कधीच आनंद मिळत नाही, म्हणून एक काम करा, दुसऱ्याची निंदा करू नका बरं का, दुसऱ्याला वाईट म्हणू नका. दुसऱ्याला वाईट म्हणल्यानं, दुसऱ्याची निंदा केल्यानं, निंदा केल्यानं आबा यश येत नाही, कीर्ती राहत नाही, लक्ष्मी राहत नाही, आणि पुण्य राहत नाही, हे निंदेनं जाते दुसऱ्याच्या. निंदा करणारा मनुष्य सुखी होत नाही, करू नका, कोणाची करू नका, वाईट म्हणू नका. आणि हे तर बापालाच, ते शहाण्या माणसाला आवडत नाही. व्यास महाराज होते, पाठीमाग बसले, व्यासाने पाठीवर हात टाकला, बाळ जन्मेंजया, अरे परीक्षितीसारखा भाग्यवान नाही, मरणाच्या अगोदर 7 दिवसांनी त्याला मरण कळालं. आणि श्रीमद भागवताची ज्ञानामृताची कथा वैष्णवाच्या मुखातून ऐकत ऐकत देह सोडला असं जगामध्ये कोणी नाही, असं भाग्यवान कोणी नाही. आणि तू त्या बापाची निंदा करतोस बेटा, मृत्यून आणि प्रारब्धान कुणाला सोडलं नाही. जे जे लिहिले प्रारब्धी तेन चुकेची कर्म कधी होणारा सारखी बुद्धी कर्म रेखाटळे ना. जे लिहिले प्रारब्धात ते दुसऱ्यांना नाही सापडत, दुसऱ्याला नाही मिटवता येत. मग कर्माच्या बाबतीत एक अभंगच केला ज्ञानेश्वर महाराजाने, कर्मे दशरथ वियोगे मेला, श्रीराम वनवासा रावण क्षय पाव रावण क्षय पाव घडला सीता ते परीची गौहारा
मोठ्या मोठ्याची यादी दिली. राजा आपलं कसं चुकल, म्हणला तुम्ही माझं होणारं भविष्य सांगा, मी चुकून दाखवितो का नाही पहा. बरं म्हणले आता तू शहाणा आहेस ना, तुला मी सांगतो. मग सांगितलं आजपासून 12 वर्षाला आपल्या नगरीत घोड्याचा बाजार भरल. भरू देऊ नको पण भरू दीची. घोड्याचा बाजार भरल्यावर तू त्या बाजारात जाऊ नको पण जाशील. जरी गेलास तरी घोडा विकत घेऊ नको, घेशील. जरी घोडा विकत घेतलास तरी घोड्यावर बसू नको, बसशील. जरी बसलास तरी उत्तर दिशेला जाऊ नको, जाशील. जरी गेलास तरी रस्त्यात पेटी दिसल उघडून बघू नको, बघशील. उघडलीस तरी मधून बाई बाहेर येईल तिच्या संग लग्न करू नको, करशील. जरी लग्न केलं तर आंब्याला परळला कुठे उठवी सोनहिवऱ्याला आणू नको, आणशील. आणि जरी आणलीस तरी तिच्या मनावर यज्ञ करू नको, करशील. आणि त्या यज्ञात तुझ्या हातानं ब्राह्मण 100 मरतील आणि ब्राह्मणाच्या बायकाच्या शापानं तू मरशील. बहादर असलास तर चुकून जा. म्हणला हो घोकित. ते पोपटाची गोष्ट आहे, शिकारी येतील, दाणे टाकतील, घेऊन जातील, तसं घोकीतच राहिले. बरोबर 12 वर्षाला प्रधान आले आणि सांगितलं महाराज काही लोक परवाना मागाय आलेत. म्हणले कशाचा? गावामध्ये घोड्याचा बाजार भरवायचा आहे. जुन्या काळात घोड्याचा होता, आता कशाचा आहे? नाही इतकं कळालं तरी तुम्ही शहाणी होत म्हणायचं. घोड्याचा बाजार भरवायचा आहे. बरं तुमचा परवाना पाहिजे. राजाने सांगितलं मला 12 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे की आपल्या नगरीमध्ये बाजार भरू देऊ नका. हे प्रधानजी म्हणला महाराज उद्या आपल्याला निवडणुकीला उभं टाकावं लागते आणि घोडेवाल्यांनी मतदान नाही केलं तर आपला पॅनल पडतो आहे. मग आपल्या काही लोभासाठी आपल्या काही स्वार्थासाठी सगळी दुनिया राजाला सांभाळत. राजा मायबाप असतो नगरीचा, तुम्ही माझं काम करा. आपण घोड्याच्या बाजारात जायचं नाही, भरू नाही तर काय भरू द्याला, काय वाले भरू द्या. भरला बाजार, अमुक तमुक येऊ लागला. राजाला सांगू लागला महाराज जन्मभर असे घोडे पाहिले नाहीत, काय घोडे आलेत बाजारात? डोळ्याचं पारणच पेटालं. एक जण म्हणला महाराज घोडा घ्यायचा नाही, बाजार बघाय काय व्हाले. गेला राजा, घोड्याचा सगळा बाजार बघितला आणि एक घोडा आवडला. महाराज प्रधानजी म्हणू लागले महाराज घोड्यावर बसायचं नाही पण असला घोडा जर आपल्या राजवाड्याच्या दरवाज्यावर बांधला तर राजवाड्याची शोभाच वाढली म्हणून समजा. बसायचं नाही, घ्यायला काय व्हाले. घेतला, लेकर उडे हान लागले घोड्यावर. प्रधानजी म्हणले महाराज एवढा घोडा घेऊन जर तुम्ही नाही बसायचं म्हणल्यावर ह्याचा उपयोग काय? उत्तर दिशेला जायचं नाही, दक्षिणेला जायला काय व्हाले. बसला राजा घोड्यावर आणि जे घोडं जे उदळले ते नीट उत्तर दिशेला गेलं आणि जिथं पेटी होती तिथं गेला. मनात म्हणू लागला लग्न करायचं नाही पण कसली ते बघाय काय व्हाले. पेटी उघडली, मधून ती स्त्री याचा काळ होती ती बाहेर आली, वरमाला गळ्यामध्ये घातली आणि घडू नये ते घडलं. आणि त्या यज्ञात ब्राह्मणाली झोपी लागल्या म्हणून ह्यानं पाण्याचा शिंतोडा मारला. त्या शिंतोड्यापासून थेंबाच्या तलवारी तयार झाल्या आणि 100 ब्राह्मणाचे मुंडके उडाले आणि त्यांच्या बायकाईच्या शापाईने शाप दिला उद्या सकाळी सूर्य उदय होईपर्यंत महाराज परीक्षितीचा पुत्र जन्म म्हणजे मरणार. कपाळाला हात लावला आणि खाली बसला. सकाळी मरण येणार आहे म्हणून व्यास महाराज पाठीमागून गेले आणि पाठीवर हाणलं. बेटा बाप मूर्ख का तू मूर्ख? म्हणला महाराज आम्ही दोघंही मूर्ख नाही, आमचं नशीब मूर्ख. सांगायचा मुद्दा एवढा आहे देव ठेवील तसं राहावं लागतं. समयाशी सादर भावे देव ठेवील तैसे राहावे. जीवनात प्रसंग येतील. कधी बैसोनी हत्तीवर कधी पालखी सुभेदार तर कधी पायीचा चाकर चालत जावी. देव ठेवील तसरा,
देवाच्या घड्याळानुसार वागा. आणि मरण अटळ आहे, एके दिवशी मरावं लागणार आहे, म्हणून पहिली गोष्ट चांगलं वागा, आणि दुसरी गोष्ट कथा कीर्तन ऐका, तिसरी गोष्ट अन्नदान करा, चौथी गोष्ट खरं बोला, पाचवी गोष्ट मायबापाला सांभाळा, आणि सहावी गोष्ट माणसासारखं जागा विठ्ठला विठ्ठला. कथेमध्ये लक्ष महत्वाचं आहे, कथेमध्ये एकाग्रता महत्वाची आहे. आता आम्ही माऊली कार्यक्रम जे सोडून दिलेत की नाही, ह्याच्यामुळे दिलेत उग कमी कीर्तन करायचे कुठंतरी जाऊन आपले थोडे बहुत प्रेमाचे, नाही तर ते कथाकाळीचे लोक मर्यादा सांभाळीनात. कथेची मर्यादा आहे, कथेचे नियम आहेत, लोकांनी कळणार कोण्या वेळा यायचं, कोण्या वेळा बसायचं, कोण्या वेळा पाया पडायचं, कोण्या वेळा आणि बोलल ते वाळी व्हायला. आता आमच्यासारख्यानं काही बोललो या त्याला आणू नका दुसरा आणा. अरे काही आमचं बंद पडलं आहे का, एक भाकर आणि एक धोतर लागणारे माणसं आम्ही, आणि तुमच्यासारख्याची जी जी कहायला करीत बसा. आम्ही स्वाभिमानानं जगायला आणि स्वाभिमानानंच जगू आणि स्वाभिमानानंच मरू. विठ्ठला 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 विठ्ठला. बस लक्ष करा, ऐका बाबा, मृत्यू आहे आणि तो अटळ आहे, येणारच आहे आपल्याला आणि एके दिवशी भोगावंच लागणार आहे. मग मृत्यू अटळ असल्यामुळं हा जन्म मिळणार नाही, तुम्हा आम्हाला मिळाला. बहु बहुता जन्मांती जन्मलाशी नरा किंवा जोडी लागलीशी हाती. फार दिवसानंतर फार सायसाने 83,99,999 युनी भोगून आलेला हा जन्म आहे. आणि मग लागे वारा मनुष्य देहाचा, झाड कोटी वेळेला झालो, मांजर कोटी वेळेला झालो, कुत्रा कोटी वेळा झालो, आणि हा आता मनुष्याचा जन्म एकदाच मिळाला. बाकीचे सगळे जन्म भोग भोगण्यासाठी आहेत, आणि माणसाचा जन्म कर्म करण्यासाठी. पशुला पाप नाही, पशुला पुण्य नाही, पशुला धर्म नाही, पशुला कर्म नाही, पशुला ज्ञान नाही, पशुला बुद्धी नाही, हे सगळं माणसाला आहे. पशु काय पाप पुण्य जाणती, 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 पशु काय पाप पुण्य जाणती. मनुष्यारीती ठाऊ क्या मनुष्यारीती उत्तम उत्तम द्या. शंभर चरणातल्या अभंगातलं चरण आहे. पशु काय पाप पुण्य जाणती मनुष्यारीती ठाऊ क्या त्या, हे होतं. आणि ते नाटातलं दुसरं आहे, पशु काय पाप पुण्य जाणती उत्तम मध्यम भोग भोगिती. बरं झालं तुम्ही होतो म्हणून. आणखी एक चरण आहे, पशु काय पाप पुण्य जाणती आणि विविध त्या रीती कोणाकडे. पशु काय पाप पुण्य जाणती आणि वर्म नाही हाती म्हणून या. एका तुकड पहिलं सारखं आणि चार प्रमाणे तसले. काही अभंगाला सारखे ठसे पाच सहा भरे आहेत. तो का म्हणे माझे हेची सर्व सुख, एक पाहिन शिरमुख आवडून ये. तो का म्हणे माझे हेची सर्व सुख आणि निवारील भूक, हे असे काही प्रमाण सारखे. निळा म्हणे नामदेव म्हणे नामदेव याचे काही असे प्रमाण सापडतात. लई चाल चांगली काढली होती तुम्ही मात्र केलं बघा. विठ्ठला मनुष्यारीती ठाऊ क्या त्या, हे दुसऱ्याला नाही माहीत. माणसाशिवाय दुसऱ्याला कळत नाही, हे केवळ मनुष्याला माहीत आहे. म्हणून धर्म मनुष्याला आहे,
कर्म मनुष्याला आहे, बाकीच्या येऊनी फेडायला येतात आणि माणसाची येऊनी करायला येते. काय करायचे बघा, या जन्मामध्ये उत्तम मध्यम आणि कनिष्ठ तीन प्रकारचे भोग आहेत. स्वर्ग आणि नरक आणि मध्ये मृत्यूलोक हे तीन स्थान आहेत. एक वैकुंठ आहे. कुठं जायचं बघा, वैकुंठाला जायचं का बघा, स्वर्गाला जायचं का बघा. वैकुंठाला जाण्याचे साधन वेगळे आहेत, स्वर्गाला जाण्याचे साधन वेगळे आहेत, मृत्यूलोकात येण्याचे साधन वेगळे आहेत आणि नरकाला जाण्याचे साधन वेगळे आहेत. कुठं जायचं खाली बघा. आणि काय करायचं ते कसं आहे, बारावीच्या विद्यार्थ्याला 99% मार्क पडले त्याच्या मनावर त्यानं काय निवडायचं ते, कारण कशात बी जाऊ द्या ते सक्सेसच आहे. इंजिनियर व्हायचंय का महा हे व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय का हे व्हायचंय, जे मोठ्या नोकऱ्या आहेत ते आता मला तरी काय माहिती आहेत कोणत्या मोठ्या आहेत ते, हे करायचे का ते करायचे असं आहे. आणि तसं बा मनुष्याच्या जन्मामध्ये आहे, देव भूविण म्हणती ते होती अंतरिका चित्तीन धरावी. एक फायदा, दुसरा फायदा सच्चिदानंद पदवी घेणे. तिसरा फायदा काय तुमच्या मनात, महाराज आम्हाला सामान्य माणसाला देव व्हायचं नाही, सामान्य माणसाला साधू व्हायचं नाही, आम्हाला सामान्य माणसाची एवढीच इच्छा आहे की आम्हाला हे भवसागराचं दुःख होऊ नये आणि नरकाला आम्ही जाऊ नये. आम्हाला ह्याच्या पलीकडे काही नाही. काही म्हणते महाराज आम्हाला काही नगो, नुसतं पास झालं तरी बस झालं. विठाला विठाला, बाकीचे सर्व साधन करायला कुवत लागते, योग्यता लागते. यज्ञ करायला कुवत पाहिजे, धन पाहिजे, श्रीमंती पाहिजे. स्तुपाची दार तीळ तांदूळ लागतात, ते आपल्यासारख्याला जमत नाहीत. आपण तूप कधीतरी पंक्तीला कुठंतरी गाठ पडायची, ती बी पित्राच्या वेळेला. कवा गाठ पडायची, पित्राच्या वेळेला. हिरवी आता तूप बी कोणी वाढी नाही पंक्तीला, खायला नाही आमच्यानं. आणि कोण उचित विधिविधान, नकळे न घडे सर्वथा. कळतही नाहीत, घडतही नाही, योग घडत नाही. त्या दुःखाचाची वाटा भागा आला म्हणले ज्ञानोबर आहे. एका वासुदेवामध्ये लक्ष्मण बुवा, शरीर शोषण प्राण निरोधन मनोजय हटयो पीडन कुंडलिनी कलिमल दल भंग ऊर्ध्ववायुचा श्वेतु तोडोनी करिओ वन भंग. ब्रह्मरंद्री मिसळे परी मुमुक्षु दंग. अवघडे मनोजे वासना तोडोनी केली बिमोडी, मनपुर नगर पाहता दुर्गती मोडी. काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार झोडी आणि अखंड परमानंद शिवनी उभी उडे. अवघडे ताते अवघडे. एक म्हणला महाराज मी सकाळी योगा करतोय, म्हणलं कसला, पोट मध्ये घेऊन पाहिजे तो योगा, तो योगा वेगळा आणि योग वेगळा. शारीरिक सुखासाठी ते आवश्यक आहे, करा सगळे. निरोगी राहण्यासाठी ते महत्वाचं आहे. सध्या रोगराईचा काळ असल्यामुळं त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्या, बरं का. योगा सगळ्यात महत्वाचा, योगा पहाट काकडा करा. माईच कोणताच रोग होत नाही. विठाला योगा. एक काळ वाईट गेला, एका दिवशी बी तात्या मी घरी नाही. षष्टीची वारीला रोग आला, हे
एक साल जाऊन त्याच्या मागल्या सालाला षष्टीच्या वारीला रोग आलाय. एक बी सप्ताह ठुला नाही, बेलंब 7 दिवस. सगळे गाव उखळी 7 दिवस, सगळे गाव आता 100 52 गाव निघतील. 7-7 दिवस कीर्तन केलेली. ऐका, एकच माणूस, एकच टाळकरी, एकच इनेकरी, पारदवाडी केले की निघाले काल्याला. एक एक माणसं ऐकाय मार होती, पण रोज फिरला हो माणसात. आता प्रारब्ध फुटल्यावर एखाद्या वेळा आमच्यासारख्याला काही ती सोडणार आहे का? पण एकच साधन होतं, कोणतं? हरिनाम. बस काय जाणे, मी काही तोंडाला लावलं नाही, हाताला लावलं नाही, घरात बसलो नाही, आबा कुठं बी फिरलो झाला नाही कशाचा. त्याचं कारण एकच आहे, आमचा नामावर पुरा विश्वास आहे. जरी झालं तरी थोडंच आमची बायको रडणार आहे माग. थोडं माईला दुःख होईल, तिला तर कवा बी एकदा होणारच आहे. विठ्ठला सगळ्यात मोठा योगा म्हणजे पहाटेचं भजन आहे. करा करा, सगळे करा. होत नाही आता आपल्यानं झोपायला 2 वाजतात, मोबाईल 3 वाजता झोपू देत नाही. होत नाही आपल्यानं आता संपले काकडे. आम्हाला उद्धार करून घ्यायचा. सोपं साधन योग नाही, याग नाही, तपश्चर्या नाही. आम्हाला तासभर कीर्तनात बसणं होत नाही, आणि 12 वर्ष झाडाखाली मांडी घालून कसं बसणं होईल आम्हाला? अर्धा तास जेवायला उशीर झाला तर तळपायाची आग मस्तकाला जाते. जे मुखानं बोलू नये ते पत्नीला बोलणारे माणसं आपण, निराहारी कसं राहणं होईल आपल्याला? आपल्याला ते घडत नाही. मग आपल्यासाठी सोपं साधन सांगितलं, नाम संकीर्तन. पण ते सुद्धा सोपं नाही. ऐका, ते सुद्धा साधन सोपं नाही. देवाचं नाव मुखायला यायला काय पाहिजे? जयाच्या वाचे पुढे भोजे, नाम नाच तसे माझे, जन्म सहस्र ओळगीजे, एक वेळ यावया. एकदा रामकृष्ण हरी म्हणायला अनंत जन्माचं पुण्य पाहिजे. लोक बेजार व्हाले कैची आहे नाही, 12 वर्ष शिकून मृदंग वाजवाय नाही, विशारद होऊन चाल म्हणाय नाही, आणि ज्ञानेश्वरी पाठ करून कीर्तन येईन. बिचारायचं पाप विठाला. पुण्य नाही, तिळा तिळा पुण्य साजा पडे, तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचे शातुडे, समागम घडे संताचा. महाराज म्हणले, आबा बहुता सुकृताची जोडे, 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 महाराज बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा. बरोबर येळा आलो भाऊ, येळेला आलो म्हणलं. हा मी याद केली, ती आल्या आल्या येताल म्हणून, आणि फोन बी केलता. तुमच्यापासून पोहोचला का? संघ पण संघाची लबाडी करली काय की मग?
विठ्ठला विठ्ठला नाम यायला अनंत जन्माचं पुण्य पाहिजे. बहुता सुकृताची जोडी मग नाम येत मग भजन येत कथा नामस्मरण करायला. मग महाराज आता आमच्याजवळ पुण्य नाही, आमच्याजवळ साधन करण्याची कुवत नाही, मग आमचा उद्धार होणारच नाही का? आमच्यासाठी काही तुमच्या संतांनी देवांनी काही करून ठेवलं नाही का? आम्ही असंच जायचं का? महाराज म्हणले तुम्ही तसं जाऊ नका, तुमच्यासाठी एक साधन केले. कोणत? अभंगाचे. दीनानी दुर्बळाची ज्यांच्या जवळ काही नाही त्यांच्यासाठी साधन काढले. दीन म्हणजे कोण? दीन या शब्दाचा अर्थ गरीब. दीन या शब्दाचा अर्थ गरीब. पुन्हा आणखी दीन कुणाला म्हणायचं? जे इंद्रियाच्या अधीन आहेत, काहीच करण्याची इच्छा शक्ती ज्यांच्या अंतकरणात नाही त्याला दीन म्हणायचं. तपश्चर्या करण्याची कुवत नाही, नामस्मरण करण्याची कुवत नाही, कीर्तनला जाण्याची कुवत नाही, पंढरीच्या वारीची कुवत नाही. फक्त मन जे म्हणील तेच करतात. इंद्रियाच्या पाठीमागं धाव आहे. अशा लोकांसाठी दीन जे आहेत त्या दीन लोकांसाठी मनावर काही होत नाही त्यांच्यासाठी. मनोनिग्रह ज्यांना जमत नाही अशा लोकांसाठी. आणि दुर्बळ कुणाला म्हणायचं? ज्यांच्या जवळ कुठल्याच प्रकारचं सामर्थ्य नाही. पहिल्या चरणात कुवत नाही त्याला दीन म्हणायचं, आणि सामर्थ्य नाही त्याला दुर्बळ म्हणायचं. ज्ञानाचंही बळ नाही आणि वैराग्याचंही बळ नाही. संसारात दोन बळं लागतात ऐका. संसारामध्ये एक शारीरिक बळ लागतं आणि एक पैशाचं बळ लागतं. हे दोन बळ झाले की कोणी पाठीमागं येते. बस शरीर नीट पाहिजे आणि पैसा पाहिजे. व्यवहारात सगळ्यात मोठी किंमत पैशाला आहे. द्रव्याविन नर जरी झाला सुंदर, त्याविन तो चतुर शोभा न पवी. सुंदर मनुष्य पण किशात रुपया नाही, हुशार मनुष्य पण रुपया नाही, तात्या कोणी त्याला विचारित नाही. आमच्या सरक्याच्या जवळ सोयरा येत नाही, धायरा येत नाही, बहीण येत नाही, येते कोणी आवा? गण येत नाही, गोत येत नाही, कोणीच येत नाही. फक्त त्याची कृपा आहे तेवढं खरं आहे बस. राख्या पुनवाला बहीण येत नाही. दिवाळा का? ह्याच्याजवळ जावं काय भेटणार आहे आपल्याला? ज्याच्याकडे भेटत आहे दुसऱ्या भावाकडं वाऱ्या लागत आहेत त्याच्या. राख्या पौर्णिमेला कशाला अमुक तमुक,
कोणी म्हणलं महाराजाकडे गेलं नव्हतं नानाकडे काय त्याच्यापाशी विठ्ठल सब पैसे के भाई ना आपना कोई नाही म्हणून व्यवहारामध्ये धनाच्या बाळाला किंमत आहे लक्षात ठेवा. आणि परमार्थामध्ये सगळ्यात मोठं बळ आहे वैराग्याचं. अंगी वैराग्याची बोळ आणि साई खळजिनावी. वैराग्य पाहिजे, ज्ञान पाहिजे. संतांनी देव पकडला देवती ही बळे धरिला सायाशे देवती ही बळे धरिला सायाशे देवती ही बळे धरिला देवती ही बळे धरिला. चालीचं मात्र केलं बघा तुम्ही. देवती बळे धरिला सायाशे देवती बळे धरिला सायाशे अशी होते. असं राहू द्या आता मोसम गेला की देवती बळे धरिला सायाशे. बेशन बा या माईकला आवाज नाही का तुमच्या, जरा बघा बरं हालो म्हणून आहे का. देव तिही बळे धरिला आणि कोरोनिया नाश उपाधीचा पूर्व पक्ष धातू धिकारिले जण स्वयं जनार्दन तीची झाली. बळ पाहिजे वैराग्याच. महाराज संसार सुटत नाही उकंडा माझा कुत्र माझ आणि देव गावाचा काय लोक. अरे घाण उकंड्याला तुम्ही माझं म्हणाल आणि देव म्हणलं की गावाचा किती माणसाचं आज्ञान आहे. हे कुणाच जागा आहे माझी पार कुणाचा आहे गावाचा आहे. आपल्या अंगात वैराग्याचे मेरू तुकाराम महाराज छत्रपती शिवरायांनी नजराणा पाठवला. हा असे महाराज जुन्या काळातले काही राजाश्रित माणसं होते. राजाश्रयाशिवाय परमार्थ शोभत नाही. सहकारी पाहिजे तुमचंही भाऊ परमार्थाला. तुम्ही येऊन बसला तुमच्याशिवाय सप्ती अन्नदान कोण केलं. आमच्यासारखेले काय होणार आहे. मग आम्ही सांग भाऊ आमच्या झोल्याला सप्ता झाला. भाऊ तुम्ही खर्च करा. 10,000 माणसांनी पंगत केली बेसन भाकरीची करा. आमचे बाबूजी तात्या असे काही तुमच्यासारखे माणसं परमार्थात आल्याशिवाय आमच्यासारख्याला शोभा येत नाही. तुम्ही आम्ही खेळी मिळीन गदारोळी सगळेच पाहिजेत बाबा. काही काही लोकांनी उग राजकारणात बोलू नये कोणाला. आपण कोणी पक्षाचे धर्माचे नव्हत पण सगळ्यांनी एक राहून भक्तीचा आनंद घेणं हे महत्वाचं आहे बाबूजी. असं आहे छत्रपतीला वाटलं महान महात्मा आहे काहीतरी पाठवावं म्हणून नजराणा पाठवला. तर महाराजांनी नको म्हणले नको मला. याला म्हणतात वैराग्य. त्या जळूजी मळूजी महाराजांची कथा आपल्याला ठाऊक आहे. देवाने टोपलभर सोन्याच्या मोहरा आबा पुढे नेऊन टाकल्या. घ्या म्हणले नग म्हणले कुत्र हागलंय म्हणून चंद्रभागेत नेऊन टाकल्या. टोपलभर मोहरा रुपया पडला तर महाराज गाडी थांबवालाय. आणि 500 कमी आले तर 12 कसावून परत यायला. विठाला विठाला एका गावाला देता देता ते 500 रुपये कमी गेले बोललेल्या पेक्षा. आणि कमी गेल्यावर आता ते पैसे देणारे लोक गेले निघून आणि मी पारावर झोपलो होतो तिकडून गाडी आली. महाराज गेलेले कसे आपल्या परिसरात घडलेली घटना आहे. बोललेल्या पेक्षा काहीतरी 500 नोट कमी गेली. ती मुद्दाम नाही केलं तात्या. त्या गैरादेनी मायापाशी दिलं आणि मी त्याच्यावर गैरादी. मला कव पैसा मापायचे. मी एक नोट इकडं ठेवायची एक मापायचं एक मापायचं एक मापायचं. 2,000 12 नोटा आणि वरी 1,000 किती झाले. हा बरोबर आहे का. आणि त्या 1,000 वेळेला काय झालं त्या 2,000 बरोबर आल्या पण ते 1,000 द्यायचे ते 2 ठेवायचे ते मी एकच ठेवली त्याच्यावर. मोकळ्या मान दिलं आदर सत्कार मार गेले. 10-12 किलोमीटर गेल्यावर शिरसाळ्याच्या जवळ गेल्यावर मापले बोती 500 कमी. तिथून गाडी परत पारावर बसल्या तुम्ही पोर गेली. आणि आपलं सकाळी काकड्याला उठून इनाम हे ला करावं लागतोय म्हणून काकड्या करावं लागते आपल्याला.
मी काय केलं, ती मृदंग जरा ओढीला आलेला होता, माणसं पांगल्यावर ती वादी ओढीत बसलो आपलं पारावर, वादी मृदंगाची ओढीत बसल्यावर आली गाडी. महाराज आताच गेले, कसे काय परत आले बा, म्हणून गाडी पशी गेलो. मला उतरल्याबरोबर जर महाराज बोलायले काय सांगा आता. म्हणलं महाराज काय झालं, म्हणले 500 कमी आले तू. म्हणले मग 500 नाही 1000 घ्या की. म्हणलं त्याला काय झाला, माझ्या कंबरला होतेच, मी कंबर रिकामी नसते, आता आव्हान दिलेली 500 आहेत माझ्यापाशी. हां काढले तिने. म्हणजे सांगायचा मुद्दा, पण महाराजांच्याकडे काय होतं, ही कुणाची निंदा नव्हे, आपला आणि साधूतला फरक सांगायलो मी. निंदा नाही, निंदा करायला जन्म नाही आमचा. साधूचं वैराग्य आणि आमचं किती प्रेम आहे ते सांगायला तुम्हाला नको. म्हणाले मला छत्रपती शिवरायांच्या अंतकरणाला महाराज केवढा स्वाभिमान वाटला असेल, कीर्तनात येऊन बसले भाव असा, एवढं प्रेम. पण हे वैराग्य आमच्याकडे नाही. मग दीन जे आहेत, दुर्बळ आहेत, त्यांच्यासाठी सुखराशी हरिकथा. त्यांनी काय करावं, उद्धाराचं साधन एकच आहे, हरीची कथा, भगवत कथा ऐकावे. हा मर्यादा आहे कथा, कथा काळीची मर्यादा, कसं बसावं, कसं उभा टाकावं, कशी सेवा करावी, मृदंग कोण्या हाताला ठेवावा, विणेकरी कोण्या हाताला ठेवावा, हे सगळ्या गोष्टीला मर्यादा आहेत. कथा कशी करावी, त्या कथेची मर्यादा सांगितली कीर्तनामध्ये. भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या. प्रेम भरे वैराग्याचा युक्ती विवराव्या, जेणे करोनी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची. आईशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची, सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, संत वृंदे मनोभावे आदि वंदावी. ही मर्यादा आहे, काही बोलू नये, कुणाचा अपमान करू नये, कुणाला लागल असं बोलू नये, आरीकारीची भाषा कीर्तनात येऊ नये, हा अपमान करू नये, पण चुकल्यावर बंद करावं. एखाद्या प्रमाण अयोग्य आलं तर ते तसं त्यांना सांगावं. एखाद्याने कोणी आपला द्वेष केलेला असेल ते कीर्तनात आल्यावर त्याचा करू नये. काही काही माणसं बोलताना बरोबर त्याच्यावर घालायचं, डाबीच्या आबान मोनी मोडला का, डाबीचा डाबा डाबीचे आबा सोनहिवऱ्याला आले की आबाचे काय काढायची. तसं नसा कोणी जे करायचे ते करा, सगळ्याही सोबत प्रेमानं राहावं. संत संगे अंतरंगे नाम बोलावे, कीर्तन रंगी देवा सनिध सुखे डोलावे. आनंदानं डोलावं, आनंदानं भजन करावं, आपल्या मस्तीमध्ये राहावं. पुन्हा ऐका, हरी कथेचा विक्रा करू नये, विक्रा करणाऱ्या माणसाची कथा ऐकू नये. हे सुरू आहे म्हणून सांगालो आज, बरं का, हे महाराष्ट्रात जाणार आहे म्हणून की हे म्हणून सांगालो बाबू, हे मोकट करू नको बोलणं. मदाम सांगायलो, हरी कथा विकणं म्हणजे माईची भार खाल्ल्याल पाप आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. तसं तुकाराम महाराजचं प्रमाण आहे. काही काही लोक आमच्या म्हणजे महाराज तुम्ही पैसे वाढवा की लोक कचरा करलेत तुमचे, काय करायचं बाबा आम्हाला, कुठं मान बी नको, कुणाचा पैसाही नको, काय करायचं, काही संबंध नाही त्याचा, काही संबंध नाही, जीवनात काही लागत नाही. कथेचा व्यवहार करू नये बस. आता हे कलियुगात कोणी बोलं ना, कोण कशाला सांगणार, बोलल ते वाळी होतोय. नरस्तुती आणि कथेचा विकरा हे नको दातारा होऊ देऊ. कथा काळेमध्ये कुणाची स्तुती करू नये, आणि काची स्तुती आमा ब्रह्महत्या. कोणी आले आदर सत्कार करावा, पण वैयक्तिक कोण्या माणसाचं वर्णन करू नये. देवाच्या उंचीचा या जगात कोणी नाही. वर्णन करावं देवाचं, तुकाराम महाराज म्हणले त्याला सोडून जर दुसऱ्याचं वर्णन केलं तर आमा ब्रह्महत्या. एका वाचून त्या
त्याला सोडून दुसरं काही बोलू नये. सगळ्याशी समान भावनेनं राहावं, कुणाचा द्वेष करू नये, निंदा करू नये. आणि भगवान परमात्मा बुद्धी देईल तसं त्याचं चरित्र सांगावं. सगुण चरित्रे परम पवित्र, किती गोड कथा आहेत. राम कथा किती गोड आहे. आणि महाराज म्हणले त्याच्यामध्ये कृष्ण कथा गोड आहे. म्हणून चरित्र ते उच्चारावीन केली देवी गोकुळी. परिणाम काय, तारू भवसागरीचे उंचनीच्या अधिकारी. ऐका, मर्यादा ठेवावी, श्रद्धा ठेवून कथा ऐकावी. कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम. देव भक्त अनिला, देव भक्त अनिला, देव भक्त अनिला, देव भक्त अनिला. तेथीचे उत्तम, तेथीचे उत्तम, तेथीचे उत्तम, तेथीचे रजावंदिता, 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 रजावंदिता. कथा त्रिवेणी संगम, कथा म्हणजे त्रिवेणीचा संगम आहे. अलाहाबादला त्रिवेणी संगम आहे, एक बघितला जाऊन डोळ्याने एकदा. सरस्वती आणि पुन्हा गंगा आणि पुन्हा बाबूजी यमुना. हा एक गुप्त आहे म्हण सरस्वती गेली आंघोळ केली एकदा नेलं तर मला एकदा. ती त्रिवेणी संगम पाप घालते, पण बाह्य रंगाचंच पाप घालते. पण आमची कथा त्रिवेणी कायिक वाचिक आणि मानसिक तिन्ही पाप जाळते महाराज. म्हणून कथा याची बरी विठोबाची. कथा त्रिवेणी संगम, देव दुसरे भक्त आणि तिसरं नाम. नाम ही देवच आहे, भक्त ही देवच आहेत, या तिन्हीचा विषय. आणि त्या मंडपातली नुसती माती जरी कपाळाला लावली तर तेथीचे उत्तम चरण रज वंदिता. पुन्हा जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी नर, आणि गाती ऐकती आणि जे पवित्र हरिकथा, पवित्र आहे हरिकथा. आणि तीर्थे तया ठाया, येती पुनीत भावया, आणि पर्व काळ पाया तळी वशे वैष्णवा. तीर्थे पर्व काळ आणि अवघी पाया पे सकळ, सगळे तिथे येतात. आणि अशी निष्काम निस्वार्थी आयाचित वृत्तीनं राहणाऱ्या महापुरुषाची जर कथा ऐकली तर आपलं कल्याण होणार आहे. बाकीचे नाही, बाजार लोकांची नका ऐकू. आचरण नाही, वागणं नाही. आबा ते बाबाचा काळ गेला, भीमसिंग बाबाचा, भगवान बाबाचा, मोतीराम महाराजचा, मारुतराव महाराजचा, पंढरनाथ बाबाचा, उकडीचा काळ गेला. महाराज काय उत्तम महाराज, काय बाबा पंढरनाथ बाबा, काय मोठे महाराज, मारुती महाराज, काय माणसं, केवढं प्रेम, केवढी श्रद्धा. आजही काही महात्मेत नाहीत असं नाही, बरेचसे अधिकारी सत्पुरुष आहेत की ते केवळ उद्धारासाठी भजन करतात असं काही. आणि यांची नुसतं अर्धक्षण जरी संगती घडली अशा महापुरुषाची तर तेने होय शांती महत्बाबा. आणि आणखी कोणता फायदा होतो महाराज म्हणाले, हेच काय आहे सामान्य जनाला तारून नेणार आहे. तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे. अधिकारी
गंगेतली नाव आहे हरिकथा. तारू भला पांडुरंग भिजोनी दी अंग विठ्ठल नावाडा फुकाचा आळविल्यासाठी वाचा. फुकट तारून येणार आहे. नावेमध्ये कोणी बसा, नाव पलीकडे नेऊन सोडते. तसं हरिकथा कोणी ऐका, यारे यारे लानत हो या बाईया माणुष्या लिकरूया बाळ्या वृद्धया ज्ञानीया आज्ञानीया भक्तया अभक्तया मुक्तया विषयया पामर्या जिज्ञासूया साधूया संतया महंतया ऋषीया पोतराजा महाराजा गायक्या वादक्या कोणीया. सकाळाशी येते आहे अधिकार कलियोगी उद्धार हर जाना मे. कलियोगी उद्धार हर जाना. सकाळाशी येते आहे अधिकार कलियोगी उद्धार हर जाना मे. कलियोगी उद्धार हर जाना. आणि आल्यावर तारू भवस पुढे शब्द आहे उंच नीच अधिकारी. कोणी कोणी असू द्या, ज्ञानी असू द्या अज्ञान, त्याचा उद्धार. आणि असं आहे, आता वेळ झालाय बकळ नको बोलायचं बरं का. आता करा भजन विठो पार असेल असं ग्रहित धरतो. मायापेक्षा घड्याळ नाही आणि इथं मी कुठे दिसत नाही. कैलासवासी सौभाग्यवती किती वाजले आवा झालं का आकार झाला का बजार लय बकळण असते किरदार बजार. आता चाली बिली व्हायच्या सगळे. मला मो भांडवल संपलो. आता एवढं येत होतं तेवढं बोललो मी. आता मायापुढ संपलं. मला आमच्या आप्पा म्हणले ना ना दीड पस्तोर जाऊ द्या बरं का. मी आपा मला येईल तेवढं बोलेल. मला जास्त आता 2 घंटे बोलाय अभ्यास लागतोय. मी आपला आज्ञानी मनुष्य तास तास 2-2 तास बोलाय माझ्याकडे भांडवल नाही. हे उगं वाढवड महाराज लोकांचं ऐकिल्या ह्या कानात छुतोया सांगण्यासाठी तुम्हाला. आणि तेवढं ठोवायचं ना आपलं तुम्हाला सांगायचं. आणि भांडवल संपलं की आपलं जय विठ्ठल असते कवा बी कवा अर्ध्या घंट्याला कवा तासाला कवा दीड तासाला कवा. आज या ठिकाणी कैलासवाशी सौभाग्यवती उजाबाई सुदामराव मुंडे यांच्या गंगा पूजनाचा कार्यक्रम. आज त्यांचे सुपुत्र सुदामराव हे पती परमेश्वर सुदामराव पाटलोबा मुंडे. बाईच्या जीवनात एकच असते मागणी हो कोणी देवापाशी मला आहे उमरणी होती. काय मागत आहे बाई. आणि ते मोठं भाग्य ते जेला आलं त्याच्या एवढं भाग्य आता हे सगळ्यांनी मिळेल त्यांना प्राप्त झालं. 2 सुपुत्र श्री रावसाहेब सुदामराव मुंडे आणि गोविंदराव सुदामराव मुंडे यांच्या आईच्या निमित्तानं त्यांनी फार सायासाने फार प्रेम. मला आप्पाचा फोन आला आप्पाचा आणि आबा बोलले. म्हणले ना ना मग आधी म्हणलं येतो कवा येतो. म्हणलं 12 ते 2 करूया. पुन्हा डायरी चाळून बघितल्यावर मग लक्षात आलं इथं कार्यक्रम आहे तांड्यावर पुढे कीर्तन आहे. आणि मी लापा मी तुम्हाला नेम दिला परिकथा मी न बघता दिला. उगा आबाला बोला हे वाटते बाबूजी तुमची कुठेही भेट होती या बाबूजी कुठे कीर्तनला येत इथं असू द्या. कारण पण इकडे यायचं म्हणजे आपला आबाची भेट होती या माणसाची भेट होती या. आता या कोरोनाच्या काळात 2 वर्ष झाला की भेट नाही आता. आणि मग म्हणलं भेटायला जावं म्हणून मी मनानंच हो म्हणलं. पण डायरी बघितल्यावर म्हणलं आता जमत नाही. मग पुन्हा फोन केला आबाला. आबा मला जरा येणं होत नाही दुसऱ्या कोणाला तरी भागून घ्या. तसं म्हणले आबा म्हणले तसं नाही तुम्हाला केव्हा येणं होतं आहे त्या वेळेला सांगा आपण तवा करू त्याच्यात काय. म्हणलं मग सकाळी 11 ते 1 जमत आहे का या सोन्यावर पिवळं की म्हणले. मग जमत आहे म्हणल्यावर मग मी म्हणलं येतो.
अर्धा पाऊन तास आपलं काय बोलू वाटन तेवढं बोलतो. मग आबा आले एवढी सुंदर गुणवान मंडळी असे सर्व महेशासारखे श्रोते आणि सुंदर मृदंगाचार्य आमचे लक्ष्मण महाराज आपल्या भागाचं भूषण आहेत बरं का बाबा महाराजांनी काय कमी आहे कलियुगात आता. पण सांप्रदायाला धरून वागणं अभ्यास वाजविणं आणि पुन्हा नम्रता नम्रता. आता आमचं भोगानं गेलं शरीर वाया त्याला काय करावं. पूर्वजन्माचं काहीतरी प्रारब्ध भोग लागला पाठीमाग आणि जे गेलं वाया उभा टाकणं होत नाही पाय टाकू देत नाही. पण तारुण्य आणि तेवढाच आनंद आहे परमार्थाचा आमच्या लक्ष्मण महाराज. आ त्यानं तर कड लागली की मग आणि लक्ष्मण महाराज सुंदर सांप्रदायाचा पोशाख गंध आणि आमचे गुरुवर्य पांडुरंगबुवाच्या आश्रयाला राहतात. पांडुरंगबुवा म्हणजे सांप्रदायाचे मोठे माणसं आहेत आणि त्यांचा सहवास आपल्या भागातले आम्हाला फार आनंद आहे. आयशे अशा लोकांची भेट जरी झाली तरी समाधान वाटतं मला. अभ्यास शुद्धी वारकरी संप्रदायाचं आचरण चांगलं आहे. आदिनाथ महाराज आहेत आणि तुम्ही सर्व वैष्णव आता वर्णन करी सगळ्याचं बसलो तर वेळ होईल. पण वेडी वाकडी सेवा केली तुम्हा सगळ्यांनी साथ केली आज आणि आबा पेटी लांबल्यावर काय बघायचं काम आहे या जमत नाही कीर्तनात पेटी वाजवाय बऱ्याच जणायली ते आमच्या चाली जरा आडमूड चाली असते ना वारकऱ्याच्या इकडून तिकडून तिकडून इकडं ते थोडाच फिट राग येणार आहे आबा म्हणा मालकंस म्हणल्यावर काही तस कवा मालकोसचा चंद्रकोस होत कवा कुठंच जात आहे ते काय आम्ही काही ताळ्यावरली माणसं होत का. पण बरोबर वाजविणं आणि अशी सुंदर साथ भजनी मर्यादा सांभाळून राहतात आपल्या परिसरातली सगळीच फार मननी काही नाही लक्ष लावून सगळेजण माता मावल्या सगळे आले आणि इतक्या सकाळी कीर्तन करून सुद्धा एवढा समाज जमला मला फार आनंद आहे बरं का. आणि माझं तुम्ही येड्यागबड्याचं ऐकिलं आणि त्याचा आता ओलीसा राहिला आहे का नाही अभंग आबा राहिलेला अभंग आता सप्त्या सांगल आमदा करताल का नाही सप्ता करा हा आमदा करा बाबूजी हां करा हां मी बी येईन एखाद दिशी हां हां येत असतो की दरवर्षी येतोय येतो दरवर्षी येतोय दरवर्षी येतोय 10-5 वर्ष होत आली असतील की 5-7 वर्ष झाली सोनिवऱ्याच्या नियमाला 5-7 वर्षे झाली तर येत असतोय आपल्या वेडी वाकडी सेवा करायला उगा गाठी बेटी आपलं बोलणं झालं बस सेवा झाली सगळ्याच्या चरणात जे दंडवत ज्या माऊलीचा आज हा कार्यक्रम झाला त्या माऊलीला परमेश्वराने उत्तम स्थान द्यावं आपल्या चरणाच्या जवळ आश्रय द्यावा आणि परमार्थ करण्याची बुद्धी त्यांच्या परिवाराला अशीच वृद्धिंगत होत राहो. समाजसेवा परमार्थाची सेवा साधुसंतांची राजकीय सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग व्हावा आणि सगळं जग सुखी राहावं. सर्वे सुखिन्न संतो सर्वे संतो निरामय सर्वे भद्राणि. काळजी घ्या शरीराची काळजी घ्या तोंडाला वगैरे बांधून बसत जा समाजात जाताना काळजी घेत जा सॅनिटायझर वापरी जा घरी गेल्यावर लेकरा बाळात जाण्याच्या आधी हातपाय धुजा. काळ वाईट आहे आणि रोग वाईट आहे भोगलाय त्या माणसाला माहीत आहे. हा मला काय व्हाले त्यात आमचे गुरुजी सांगू लागले मला गुरुजी आमचे आल्या आल्या आता महाराज पोटच्या लेकरापेक्षा जीव आहे ओ काही काही माणसाच्या नाना माझी विनंती आहे तोंडाला बांधा बरं का हो पळत चितीत कुठूर मी काळजी घ्या असं म्हणलंय मला. मग मला बरं वाटतं की लोक काही लोक म्हणते तुम्हाला कोण आहे आता कोण सांगाव त्याला मला कोण कोण आहे ते सगळं जगच आहे. काही लोक म्हणते आबा सगळं उग महाराज तुम्हाला कोण आहे अर तुम्हाला बुद्धी नाही आम्हाला जी आहे ती तुम्हाला नाही काय प्रेम आहे सगळ्यांचं म्हणले. काळ वाईट आहे गेलेलं आहे आता पण तरी काळजी घ्या. कोण ती लस घेतली नसली तर लस घ्या कोण घेतली नसली तर आडमुठपणा करू नका. आंबाजोगायला जुळत आल गावाकडे सुद्धा येऊ देच नाही लय आवड आहे ते घरला बी आणणार पुन्हा ते नाही म्हणू बा तिकडच म्हणून काळजी घ्या. शासन सांगायले ते ऐका लांब लांब बसून ऐक जा फार गर्दी सुद्धा करू नका. आणखी महिना 2 महिने सांभाळा दिवाळी पसतो
दिवाळीला पांडुरंग आहे माझा देव आहे सगळ्याला सांभाळील, पण तुम्ही सांभाळून राहा वयस्कर माणसं चांगलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे बाबा हो का, माणुसकीने एक वागा आणि चांगलं एक राहा, चांगलं राहा आणि माणुसकीनं वागा. काय न्याचे जन्मात येऊ, लई माणसं मोठमोठ्याला गेली हो या काळात, आणि आपल्यालाही काही न्याचं नाही, सगळं इथं ठेवून जाते सगळं. म्हणून देवमा देवाचं नाव हरिकथा भजन आपला मुंजा सप्ताह अंदा गायला. हां चतुर्दशी असते का पैशाकातली, तुमचं दैवत करावं लागते आता सगळं काय चांगलं छान झालं. त्यांच्या दोन्ही परिवाराला त्यांच्या मालकाला धन्यवाद, मला इथं बोलविलं, वेडी वाकडी सेवा केली, प्रभूचरणी समर्पित करतो. आणि एक ऐका, येणाऱ्या 7 तारखेला 2 वर्षे झाली कोरोनाचा काळ होता, कुणाला काही आमंत्रित वगैरे केलेलं नाही, पण आपल्या जवळच्या माणसाली 400-500 माणसं आली, उगं चला काहीतरी आपल्यापाशी जमलेला चंदा चुंदा उडवावा म्हणून गाथामूर्ती गाथा मंदिराचे अध्यक्ष पांडुरंगबुवा घुले बाबा त्यांचं कीर्तन आहे झोलेला आश्रमात 3 ते 5 7 तारीख आहे, 7 ऑक्टोबर घट बसायच्या दिवशी. हां आणि तिथं कार्यक्रम आहे झोलेला आश्रमामध्ये, प्रसादाला आणि या मी आपलं आता तिथं जाऊन राहिलो आहे त्या गंगेच्या काठाला पुलिशी करून आपलं झोपडी, तिथं कार्यक्रम ठेवला आहे पांडुरंगबुवाचे पायी लागावीत म्हणून अपेक्षा गुरु आहेत आमचे, आणि त्यांचं दर्शन व्हावं त्याची सेवा घडावी म्हणून त्याचं कीर्तन ठेवलं आहे. वेळ आहे 3 ते 5 दुपारी घट बसायच्या दिवशी, आणि गंगेचा काठ एकदा गंगेची आंघोळ करा येऊन आणि कीर्तन आहे आणि जेवाय आपला हाया प्रसाद खा आणि सगळेजण या. बाबूजी ध्यानात धरा, तुम्ही आलताव की एकदा गंगेच्या सत्याला, ते आहे सगळे तुम्ही सगळे आलताव. आता माझी एकदा सगळ्याली विनंती, आता एक काळ गेला आहे म्हणून सगळे या, आणि येताना मास्क लावून या, बिना मास्कचं येऊ नका. भजनी मंडळ सगळेली आमंत्रण, मास्क लावून या आणि सॅनिटायझरची बाटली खिशात घेऊन या, काळजी घ्या. बिना मास्कच्या माणसाला मानपात येऊ देणार नाही मी, नका म्हणलं दंडकच पत्रिका छापताना टाकलंय विना मास्क परवानगी नाही. सगळे लिया काळजी घ्या. आणि कथा कीर्तन आहे 3 ते 5 कीर्तनाची वेळ आहे. गंगामाईचा फार सुंदर आहे आश्रम, सुंदर आहे, आली होती चांगले सगळेजण या बघा. आणि उगं तुमचंच कवा बाबा काही उलिसं निघालेलं असते तेच गोळा करून ठेवतो या. पहिलं लोकांनी वाटीत होतो ता ते आता देईना झालो या, आता आपल्या आपल्या हातानं उडू आलो या. आता पहिलं काय होतं पैसा जमला आबा की कुणालाही देऊन टाकायचा, कोण्या संस्थेला कुणाला आश्रमाला देऊन टाकायचा. आता म्हणलं तसलं नगं करायचं, महात्मे बोलवायचे त्याचं कीर्तन ठेवायचं आणि अन्नदानात उडून टाकायचं, आपल्या हातानं खर्चायचं. कारण लोकांपाशी दिलं, लोक अर्धा हाणली तर निमध्ये आली होय वा आबा असलंच व्हायले. मग म्हणलं नगच आपल्या हातानं बाजार करायचा, आपले आपण आचारी लावायची आणि आपल्या हातानं बाळ गोपाळाला खाऊ घालायचं आणि महात्म्याचं ज्ञानदानाचंही भोजन आणि अन्नदान बी आपण करायचं म्हणून ते ठेवले. तर माझी विनंती येईल एकराची तुम्हाला, तुम्ही सगळेजण या पांडुरंगबुवाचं कीर्तन या. आबा तुम्ही एकदा बघितलं नाही तिकडं कवा चालला होता, या की एकदा त्या पोरला घेऊन वाघबीडच्या नाताला आणा गाडीवर, जरा ती लेकरू मला बरं वाटते बघा माणसातलं. हां ते आणतं या, त्याला घेऊन या आणि एकदा या सगळ्या भजनी मंडळात. तधीच आमंत्रण दिलं की पण आज बी आणि तुम्ही सगळे या, तुम्ही आल्याशी शोभा नाही, येतो तुम्ही सगळे पण आमंत्रण सगळे.